आता नवीन मोबाईल घ्यायचा तर राज मोबाईल्स मध्येच, कारण नव्या मॉडेल्ससह इथं आपल्याला मिळते भरपूर सूट आणि खास गिफ्ट। राज मोबाईल्स आपल्यासाठी घेऊन येत आहे मोबाईल खरेदीवर ₹1500 पर्यंत हमखास भेटवस्तू। विवो, सॅमसंग, रेडमी, OnePlus, आयफोन, ओप्पो, रिअलमी, पोको प्रीमियम सेगमेंट कंपनीचे मोबाईल रेडी स्टॉक मध्ये उपलब्ध। सर्व प्रकारची ब्रँडेड ॲक्सेसरीज उपलब्ध। स्मार्ट टीव्ही व स्पेशल ऑफर 11,000 किमतीचा स्मार्ट टीव्ही फक्त 6,999 रुपयांमध्ये। सर्व मोबाईल्स व स्मार्ट टीव्हीवर फायनान्स सुविधा उपलब्ध। तसेच ऑनलाईन व मार्केटपेक्षा कमी दरात मोबाईल खरेदीचे दुमजली भव्य दालन। राज मोबाईल्स, लक्ष्मी दत्त कॉम्प्लेक्स, कणकवली बाजारपेठ। मोबाईल नंबर 8181 86 93 93 94 22 63 35 08 आणि 82 75 62 95 15। राज मोबाईल्स। ठाकरे सेनेचे तालुका प्रमुख रुपेश राऊळ, राष्ट्रवादी तालुकाध्यक्ष पुंडलिक दळवी यांनी केलेल्या टीकेला उत्तर देताना शिवसेना तालुका प्रमुख नारायण उर्फ बबन राणे यांनी अर्चना खारेंवर देखील टीकास्त्र सोडले। तालुका प्रमुख आणि त्यांचे सहकारी तसेच राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष हे बेछूट आणि कुठलाही आधार नसलेले निराधार असे आरोप मंत्री दीपक केसरकर साहेबांच्यावर करत आहेत। मुळात आधी त्यांना मागे एकदा मी सांगितलेलं आहे की तुम्ही किती आरोप केला आणि काय वाटेल ते केलं तरी तुमच्या आरोपांना इथली जनता या मतदारसंघातली आणि सिंधुदुर्गातली बिलकुल भीक घालणार नाही। पण मुळात तुम्ही काय आहात हे सगळ्यांना माहिती आहे। तुम्ही जनतेच्या उपयोगाला किती पडता, तुम्ही विकास कामं काय केली आणि काय करणार, काय आहे का तुमच्याकडे विकासाचं विजन? काहीच नाही। इतकी वर्ष तुम्ही ज्यावेळी केसरकर ह्याच्या शिवसेनेमध्ये आले तेव्हापासून हेच रुपेश राऊळ तालुका प्रमुख आहेत। गेली कित्येक वर्ष एकाच पदाला चिकटून राहिलेले या नगरसेवकांचे चिरंजीव, त्यांना कुठल्या प्रॉपर्टीची वाढवायचं, कमी करायची, काय हे करायचं काही गरज भासत नाही मला तर वाटतं असं। कारण प्रॉपर्टीच्या किमती ह्या यावर्षी जर एखादी प्रॉपर्टी 2 लाखाची असेल तर पुढच्या वर्षी 4 लाखाची होते, 5 लाखाची होते। बाजारभाव हा वाढत असतो, रेडी रेकनर दर वाढत असतात, ह्याचं भान साधं त्यांना नाही। आणि झालं आहे काय माहीत आहे, गेल्या वर्षी हा मार्च ना एप्रिल आणि मार्च एंड हे ह्यांना आपल्या रुपेश राऊळना अगदी सुगीचे दिवस गेलेले, कारण किती भयानक निधी आलेला तो सगळा निधी तर सगळी टक्केवारी सगळ्यात ह्यांना बसून कॉन्ट्रॅक्टरना बाहेर बोलून इथे यायचे नाही, इथे फक्त नुसतं भाई आले की त्यांच्याकडून खर्चा पाण्याचं सगळं घ्यायचं आणि ते अंदर करायचं आणि तिकडे कॉन्ट्रॅक्टरना बसवायचं आणि प्रत्येकाला कामं वाटायची। कामं वाटायचं आधीच ते धंदे करणारे काय बोलतात, काय आपलं काय बोलायचं, काय पद्धत आहे का, काही बोलायचं सूट आपलं केसं। आता ह्या मार्चमध्ये त्यांना हे झालं, हे झाले आहेत, व्हायरल झाले आहेत ते आता एकदम। यावर्षी कमाई काय नाही, कमी पडलं, डिम पडले। तर केसरकर यांच्यावर सांगावं इतक्या वर्षात कधी कुठले आरोप झाले का, कसले भ्रष्टाचाराचे आरोप झाले का? कारण त्यांचा मुळात तो स्वभावच नाही आणि दुसऱ्याला दुखवू नका त्याचा गैरफायदा घेतात काही लोक। आणि ते आमचे राष्ट्रवादीचे कोण आहेत ते सांगत आहेत की हे झालं ते झालं, प्रॉपर्टी केली, त्यांचा खरं तर आमचा संबंधच नाही। आणि असले उपरे लोक येऊन हे कधी काल सकाळी इथे सावंतवाडीत आले आणि काही कुठली तरी कशाची फळं विचारतायत आता हां। आणि त्यांचे नेते ते म्हणत आहेत आमच्या नेत्या हे त्या हे आपल्या कुठे सावंतवाडी विधानसभा मतदारसंघाचं उद्याचं नेतृत्व आहे। अरे बापरे, केवढं मोठं नेतृत्व आहे त्या अर्चना खारे मॅडम। ते भाजपचे कार्यक्रम असतात तिकडे ते जातात आणि भाजपचेच पैसे असतात ना त्यांचे ते वाटप करतात। ग्राउंड लेवलवर कोण आहे हो राष्ट्रवादीचा कार्यकर्ता? काय कोण काल ग्रामपंचायत इलेक्शनमध्ये कोण आले का निवडून, कोण आणले? हां, काल ह्याला धूळदांड झाली खरेदी विक्री संघाला, काय कोण काल ग्रामपंचायत इलेक्शनमध्ये कोण आले का निवडून, कोण आणले? मुळात भाईंचा जर विचार आपण केला तर ते वंश परंपरागत
घराणेशाही त्यांच्याकडे आहेत, पूर्वीपासूनच त्यांच्याकडे मालमत्ता प्रॉपर्टी आहे. त्याचं व्हॅल्युएशन मागच्या इलेक्शनच्या पत्रानुसार जर आता काढलं तर ते डबलच होणार आहे. मग व्हॅल्युएशन डबल झालं म्हणून प्रॉपर्टी डबल झालेली नाही आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये रुपेश राऊळ यांच्याबद्दल जर सांगायचं झालं तर त्यांनी त्यांच्या पक्षासाठी काय काय केलं, काय काय विकास कामं आणणार आणि मतदारसंघामध्ये काय प्रोग्रेस करणार ह्याच्याबद्दल त्यांनी बोलावं. भाईंच्या एवढा निधी आजपर्यंत कुणीही आणलेला नाही आणि ह्यापुढेही जो काय विकास होईल मतदारसंघाचा किंवा सिंधुदुर्ग जिल्ह्याचा तो भाईंच्याच माध्यमातून तसेच एक मुख्यमंत्र्यांच्या साहेबांच्या माध्यमातूनच होणार आहे. ह्याचा सगळ्याची आता जे काय झालेला आहे विकास आणि भाईने आता देखील जेवढा निधी सिंधुरत्नमधून देण्यात येणारी कामं आणि महिलांच्या हाताला मिळणारं काम ह्या सर्वांचं आणि भाईंचं त्या दृष्टीने जी काही पावलं उचलतात आहेत ह्या सगळ्याचा त्यांना जळफळाट होतोय आणि त्याच्या माध्यमातून हे कारण नसताना विनाकारण टीका करतात आहे. त्यामुळे त्यांच्या टीकेला आम्ही अद्यापर्यंत कोणीच प्रत्युत्तर कोणत्याच प्रकारचं दिलेलं नाही आहे. पण काय असतं एकाच वेळी जास्त टोचलं की कुठेतरी ते बोलावं लागतं. त्यामुळे आम्हाला नाईलाजास्त वाज आहे त्यांच्या विरुद्ध बोलावं लागत आहे. नाहीतर आम्ही त्यांना किंमतही देत नाही आणि त्यांच्या टीकेला उत्तरही कधी देत नाही. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.